नमस्कार, मी विनायक श्रीकृष्ण महाजन, गाव कुडावळे. माझं मूळ गाव इथून 40 किलोमीटरवरती कोळथरे म्हणून आहे, समुद्रकिनारी आहे. मी 11वी तिथेच झालो, जुनी SSC कोकणामध्ये. त्यावेळेला म्हणजे 73 साली वगैरे फारसे काही अपॉर्च्युनिटीज नव्हत्या आणि आमची परिस्थितीही तेवढी चांगली नव्हती. आम्ही 5 भावंडं आहोत, त्याच्यामुळे मुंबईला जाण्याशिवाय अत्यंतर नाही. ह्या मी 73 साली मुंबईला गेलो, तिथे इंजिनिअरिंगचं शिक्षण, नोकरी करून वगैरे असं तिथे झालं. पण ज्या वेळेला मी कोळथर सोडलं होतं, त्याच वेळेला आपल्याला कोकणात परत यायचं आहे असं मनामध्ये एक होतं. आणि कोकणात येऊन आपण काहीतरी करूया, अर्थात निश्चित काय करावं वगैरे, त्यावेळेला बालबुद्धीला फारसं निश्चित काय नव्हतं, पण काहीतरी करायचं असं. मुंबईमध्ये माझा कारखाना होता, म्हणजे आधी नोकरी केली, कारखाना होता बॉटल हँडलिंग इक्विपमेंट्स, याच्यामध्ये माझं मास्टरी आहे. त्याच्यासाठी देशभर फिरलो कन्सल्टिंग. आणि त्यावेळेला अमृत कोकम म्हणून थोड्या प्रमाणात कोणी कोकंबापासून सिरप वगैरे बनवायचे, तर ते मी डोक्यात घेतलं की ह्याच्यापासून आपल्याला कार्बोनेटेड बेवरेज, म्हणजे जसं बाकीची सोडा लेमन वगैरे आहेत तशी बनवता येईल आपल्याला. आणि त्या दृष्टीने मग 93 साली मी परत कोळथरला आलो आधी, आणि 3-4 वर्ष तिथेच कारखाना चालवला. कोकम सोडा हे प्रोडक्ट डेव्हलप केलं. 97ला ही जागा घेतली मी, कारण तेव्हाही काही असं डोक्यामध्ये संकल्प नव्हते की 1-10 एकर जमीन घ्यावी आणि शेतीचे प्रयोग करावेत ह्या व्यवसायाला धरून ते चालू ठेवून. म्हणजे लागवड मी केलेली नाही आहे, लागवड दुसऱ्याने केलेली आहे ही सगळी. आणि त्याच्यावरती आता काम माझं चालू आहे, गेली 10 वर्ष सगळं चालू आहे. त्याच्यात एक नवीन म्हणजे थोडस उंचीला कमी ठेवलेली आहे झाडाला, ते तुमच्या लक्षात येईल. त्याच्यानंतर हे जे आर्किटेक्चर ट्री म्हणताय, सगळी झाडं अशी मोकळी दिसतात, गर्द नाही दिसत आहेत, अशी आरपार दिसणारी आहेत. तसा हे करण्याचा प्रयत्न चालू आहे, प्रूनिंग केलेलं आहे. काही हार्ड प्रूनिंग आहे, काही सॉफ्ट प्रूनिंग आहे. हार्ड प्रूनिंग म्हणजे खूप जाडी फांदी पण आपण काढतो. ते सॉफ्ट प्रूनिंग मध्ये फक्त वरच्या फुटी आलेल्या असतात, त्या जेव्हा काढतो आपण त्यावेळेला त्याला सॉफ्ट प्रूनिंग म्हणतात. आणि ज्या वेळेला तर हे बघा, ही लाकडं जी तोडून पडली तिथे, हे झाड होतं ना, हे याच्या मधली फांदी बघा खालीच तोडून टाकलेली आहे, त्याला सेंटर ओपनिंग म्हणतात. आणि या बाकीच्या झाडावरती सावली आणत होती, ती जी फांदी तोडलेली आहे ती हार्ड प्रूनिंग किंवा छाटणी म्हणता येईल. त्याची
झाड कसं पाहिजे आयडियली त्याला वळण देणं वाढताना असा तो विषय होतो थोडासा. जे अनेक फॅक्टर प्रोडक्शन मध्ये इन्वॉल्व आहे त्याच्यातला हा एक मोठा फॅक्टर आहे की सूर्यप्रकाश किती पानांना मिळतोय. आणि दाभोळकर सर आमचे गुरु त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हार्वेस्टिंग द सन, तुम्ही सूर्य किती गोळा केला तेवढं तुम्हाला उत्पादन मिळणार. तर ही सगळी बहुतेक झाडं तुम्हाला असे डेरेदार वृक्ष असं जे आपण वाचतो तसं तुम्हाला दिसणार नाही. बघा हे हडकुळीच गोष्टी. आरपार फांद्या दिसतात हे सुद्धा बघा. हे गुरुचे असतात सगळा पिंजरा दिसतोय कम्प्लीट. तर ही ह्याला आंबे येण्याची शक्यता वाढते. ही आहे, ही आहे, ही आहे, तिकडे आहे, लक्षात आलं की नाही. एवढ्या फांद्या एकत्र आल्यामुळे प्रॉब्लेम खूप चालू होतात. आणि काही दिवसांनी बघा तर ही फांदी झाड गाळणार आहे. आत्ता ती अन्न खाऊन डोक्याला व्यापच करते हे सगळं. ती काढायला पाहिजे. त्यात कसं झालं, आधी मोठी झाडं असल्यामुळे हे सगळं मला एक्झॅक्टली पाहिजे तसं करता येत नाही आहे. वेळ लागेल त्याला. पण झाडाला शॉक पण बसता कामाने. जास्त कटिंग केलं तर शॉक बसू शकतो. हळूहळू हळूहळू छाटणी करत करत करत. आणि दुसरं असं आहे की जे काम करणारे लोक आहेत तर मी कायम तिथे उभा राहू शकत नाही. मग त्यांना समजेल अशा पद्धतीने सांगावं लागतं. नाही तर उगाच काहीतरी करून ठेवलं तर आणखीन डोक्याला व्यापायचं. मग एक थंब रूल मी आत्ता ठरवलेला आहे की एका ठिकाणी दोनच फांद्या ठेवायच्या. आत्ता अशा दोन फांद्या ठेवल्या तर ह्याच्या वरती ज्या फांद्या येतील त्या अशा ठेवायच्या. त्याच्यामुळे त्याची जी कॅनोपी डेव्हलपमेंट आहे ती परफेक्ट होईल की जेणेकरून मी सूर्य चांगला गोळा करू शकेल. सायंटिफिकली प्रूव एक गोष्ट आहे जी सांगितली जात नाही. कुठलंही झाड त्याचं अनालिसिस केलं पूर्ण फूल फळ आणि कम्प्लीट झाड त्याचा रिझल्ट असे आहे की झाड फक्त 4% जमिनीतनं घेतं टोटल त्याच्या व्हॉल्यूमच्या. आणि बाकी सगळं त्यांनी सूर्यप्रकाश आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं जनरेट केलेलं असतं. आणि हेच नेमकं शेतकऱ्याला कोणीच सांगत नाही. पण जर 4% तुमचं जमिनीतनं घेणार आहे, 96% सूर्यप्रकाश हवा आणि ह्याच्यातनं होणार आहे तर त्याला किती महत्व आहे. मग हे असं असेल तर काय खरं नाही ना. तर त्याच्यासाठी आणि दुसरं एक हायड्रॉलिक्सचा एक याच्यात भाग घेतो. ज्या वेळेला एका ठिकाणी तुम्ही 2-3 ब्रँच केल्या तर पाणी फेकायला किंवा याला प्रॉब्लेम येतो तिथे. त्यामुळे एका ठिकाणी 2 फांद्या ठेवायच्या 2x2 अशी ती कॅनोपी डेव्हलप झाली पाहिजे. म्हणजे मग ते आयडियल झाड तुम्हाला चांगलं उत्पादन देण्यासाठी तयार झालं असं म्हणता येईल. आणि मग नंतर खाली जमिनीशी येतं. आता इथे तुम्हाला चर वगैरे काही दिसणार नाही. नुसता गोल आहे बघा हे. आता हा जो इथून 2 मीटरचा भाग आहे हा एकदाच लेवल केलेला. आणि आता हे पालापाचोळा हा नैसर्गिक तिथे पडतो. त्याच्यामुळे इथली जमीन आता तुम्हाला पायाला कळेल ही वेगळी तयार झाली. मुळं खंड आहे आणि ही जमीन इथे कडक आहे. मुळं वाढायला चांगली जमीन पॉझिटिव्ह त्याला पाहिजे तशी जमीन असणं गरजेचं आहे. ते त्याच्यासाठी मग हे असं टेरेसिंग केलेलं आहे लोकलाइज. लागवड करायची आधी असेल तर पट्ट्याच्या पट्ट्या तुम्हाला टेरेसिंग करता येत. आता लागवड झाल्यावर इथे जेसीबी पण फिरू शकत नाही. असं आपण प्रत्येक झाडाला टेरेसिंग केलेलं आहे खाली. आता इथे आपल्याकडे पाऊस भरपूर पडतो बरोबर आहे कोकणामध्ये. त्याच्यामुळे पाऊस पडल्यावर हे सगळं जे बायोमास आहे हा वाहून जातो पावसाळ्यामध्ये. तेच तुम्ही टेरेसिंग केलं की सगळा बायोमास तिथेच राहतो, तिथेच कुसतो. आणि जी आपल्याला जमीन तयार व्हायला पाहिजे ती आपोआप तिथे तयार व्हायला सुरुवात होते. इथे आता तुम्हाला पालापाचोळा दिसणार नाही. इथे पडला नाही का पडला होता पण गेला होता. इथे सगळा तसाच राहिला.
आता ह्यांनी हळूहळू जमीन तयार होते. जमीन तयार पाहिजे, वरनं झाडाची कॅनोपी मॅनेजमेंट म्हणता येईल, त्याचा जो विस्तार आहे तो योग्य प्रकारे पाहिजे. आपण डोंगर उतारावर झाडं लावतो आणि त्याला ही खालची परिस्थिती फेवरेबल नसते, आणि एस्पेशली कोकणामध्ये पाऊस थांबला की 15 दिवसात जमीन कोरडी होते, आणि जमीन कोरडी झाली की तिथे मुळं नाही काम करू शकत, मुळांना ओलावा हवा. त्याच्यासाठी ह्या बेसिक गरजा आहेत. म्हणजे कुठली आपण फॅक्टरी लावतो त्याचे जे इन्फ्रास्ट्रक्चरल इन्व्हेस्टमेंट म्हणतो, आणि ती नसेल तर आपण चांगली फॅक्टरी रन करू शकत नाही. तसं ऍग्रिकल्चरचं ही शेतीचंही तसंच आहे. तुम्ही त्याला इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित देत नाही आणि मग नाही ते असंच झालं ते तसंच झालं त्या म्हणण्याला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे इथे आपण हा प्रयोग आता चाललेलं आहे. ही बाग पूर्णपणे सेंद्रिय आहे. गेले 10 वर्षात इथे एकही विषारी रसायन फवारलेलं नाही, खाली कुठलंही रासायनिक खत घातलेलं नाही. शक्य तितक्या निसर्गाला अनुकूल करून त्याचं उत्पादन कसं वाढेल. आता हे सुद्धा कलम बघा, पूर्ण मोकळं आहे. हे सगळ्या बाजूनी ह्याच्यात हवा खेळती आहे, सूर्यप्रकाश आहे. आता ह्यांनी मला आंबे द्यायला हरकत नाही अशा स्थितीमध्ये हे आलेलं आहे. बघा ह्याला किती पांदे आहेत बघा. त्यामुळे मुळाकडून येणारे जे अन्नरस आहे काढून येणारा, ते इव्हन डिस्ट्रीब्युट होणारच नाही ना, आणि मग त्याच्यामुळे त्याची इफिशियन्सी खाली येते ह्या झाडाची. आता हे पांद्या तोडायच्या म्हणजे हळूहळूच मला ते काम करावं लागेल. एका ह्याच्यात नाही करून चालणार. हे पानं अशी चांगली मोठी झाली, आधी लहान होती ही बघा. आता माझी सोलर पॅनलच लहान झाली तर आंबे कसे येणार. हे सोलर पॅनल आहेत सगळे. हे सुद्धा आता मोकळं केलेलं आहे आतून संपूर्णपणे. बहुतेक सगळी कलम तुम्हाला अशी आतून मोकळी केलेली आणि अशीच तुम्हाला दिसते. काहींच्या अजून उंची थोड्याशा जास्त आहे 12 फुटापेक्षा. ते आपण हळूहळू मी खाली आणणार. ते 12 फुटापेक्षा जास्त नाही आणि हा साधारण एवढा गेट 5 मीटर बाय 5 मीटरवर लागवड आहे. या चार झाडांच्या मध्ये एक हे लावतोय बावडिंग म्हणून औषधी वनस्पती आहे. ती झुडूप वर्गीय आहे. या चार कॅनोपी फुल डेव्हलप झाल्या तरी मध्ये कॅव्हिटी राहते. खाली जे टेरेसिंग लोकलाइज केलेलं आहे इथे आता खत घालून गवत घालून त्याच्यावर पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. हे बघा खत घातलेलं आहे आणि हा ओलावा आहे बघा. हे जे आहे हे निसर्गत काय होते जमीन ती अशी व्हायला पाहिजे. बघा आता हाताने मी हे काढू शकतो. हे इथे डेव्हलप होणं गरजेचं आहे. आता हे इथे पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे त्याच्यामुळे फ्लॉवरिंगला खत घातलेलं आहे. जोर मिळेल फ्लॉवरिंगला पण. आणि एस्पेशली ह्या बागेमध्ये ह्याच्या पुढे आता लगेच रिलेटिव्ह ह्युमिडिटी खूप कमी होते इथे, आणि मग फ्लॉवरिंग पासून जे आपल्याला फळधारणा व्हायला पाहिजे ती होत नाही ड्राय क्लायमेट मध्ये. म्हणून मग हे पाणी द्यायचं मी तंत्र सुरू केलं. त्याचे रिझल्ट आता बरे मिळायला लागले. आता दूध पेढा म्हणून आहे, व्हरायटी वेगळी आहे. बोर्ड लावलाय दूध पेढा म्हणून. इथे गोडाऊन सारखं आहे. साधारणतः मध्यवर्ती भाग येतो आणि संपूर्ण याला आता मी रस्ता केलेला आहे. हे कुठलंही झाड रस्त्यापासून 100 फुटापेक्षा लांब नाही.
तुम्ही एकदा त्या नॅचरल सायकलमध्ये एकदा डिस्टर्ब केलं ना की मग ते इम्बॅलन्स व्हायला सुरुवात होते सगळं. एखादा आयटम तुम्ही घातलात नत्र दिलेत बाकीचं दिलेतच नाही की मग त्याचा परिणाम होतो कुठे ना कुठेतरी कुठे फटका देईल ते आपल्याला आधी कळत नाही. आणि नत्राचा सगळ्यात मोठा फटका आहे तो स्पॉन्जी टिश्यू. पूर्वी स्पॉन्जी टिश्यू हा प्रॉब्लेमच नव्हता रत्नागिरी हापूसला. ते नत्र देवापासून द्यायला लागलो आपण या झाडांना तेव्हापासून स्पॉन्जी टिश्यूचा प्रॉब्लेम वाढला. आंब्याला कॅल्शियमची पण खूप गरज आहे लक्षात आलं की नाही. जेवढं एनची गरज आहे तेवढीच क्वांटिटी नव्हे त्याच यांनी शेमची पण गरज आहे झाडाला. ते तुम्हाला मुळातच द्यायला पाहिजे स्प्रेंगनी देऊन. माझ्या मते काय जी नॅचरल प्रोसेस आहे नॅचरली झाड कधी वरणं घेतं का या गोष्टी नाही आहेत. तुम्ही शॉर्टकट मारायला जाताय त्याला सलाईन लावून काम करतोय. सलाईन हे शाश्वत नाही खालीच काम करा तिथे जे खालून द्यायचे ते खालून द्यायचे वरून घ्यायचे त्यांनी ते वरून घ्यायचे. बघा हे असं पानं मस्त यायला पाहिजे. याचा काढी तयार आहे त्यामध्ये. बेसिकली कसं होतं तुमचं जेव्हा लक्षात येतो ना तेव्हा तो तपकिरी रंगाचा झालेला असतो आणि त्या स्टेजला तुमचं कुठलंही विषारी औषध त्याच्यावर काम करत नाही. आणि तो मरायचा झाला तर अंडी घालून मरतो आणि मग त्याच्यामध्ये त्या विषाला त्या अंडीतनं जी पिल्लं येतील ती त्या विषाला रेझिस्टंट पॉवर घेऊनच येतात जन्माला. पाणी नाही आहे या जमिनीत. बोर बऱ्याच केलेले आहे त्यांनी पण त्याला पाणी नाही. आता 1 किलोमीटर वरनं आपण पाणी आणलं. पावसाचं वाहून जाणारं जे पाणी आहे पडणार ते 10 फूट पाऊस पडतो. हे 9 फूट खोल आहे. जर जर पाणी साठलं तर इथनं मी या सगळ्यांना ग्रॅव्हिटीने देऊ शकतो. ब्लास्टिंग वगैरे करावं लागलं होतं मला. तुम्ही हे मी केलंय 10 वर्षापूर्वी त्यावेळेला एवढं पॉप्युलर नव्हतं. त्यामुळे ह्याला जे प्लास्टिक वन पीस तयार करून पुण्यात आणून इथे घातलं होतं मी त्यावेळेला ओके होतं. जेव्हा पाण्यात भरलं त्याच्यामध्ये तेव्हा ही माती बसली आणि पंक्चर झालं असं म्हणून ते आता काढलं. थोडं वेडवाकडेपणा होता वरची लेवल सारखी नव्हती. ते सगळं आता 2 वर्ष हे काम चाललंय माझं आणि याच्यात दुसरा प्रयोग करायचा आहे मला. म्हणजे सॉइल स्टॅबिलायझर म्हणून एक येतो. हल्ली बाहेरच्या देशामधनं मातीचेच रोड बनवतात. सॉइल स्टॅबिलायझर त्याच्यावर फवारलं की त्याच्यावरनं ट्रक मोठ्या गाड्या वगैरे आरामात जाऊ शकतात त्याला काही होत नाही. पण ते पाणी साठवण्यासाठी कोणी अजून वापरलेलं नाही. तो एक ड्रम आणलाय मी तो आता इथे प्रयोग करून बघायचा आहे मला. Thank you.